मुनग्या 300 रुपये वाचूसाठी या बघा ट्रॅक्टर गाडीत नानूक लावले त्याका देऊचे लागते म्हणून. काय आयडिया बघा मुनग्याची. पण या कळत नाही त्याका गाडीत बाबा भरता नाही, गाडी माणसांची आहे. ट्रॅक्टर भरूचा ह्या त्याच्या लक्षात येईल. ट्रॅक्टर धरून लावला 4 पैसे वाचवणे 500 रुपये वाचते म्हणून त्याने गाडीत ना भरून. काय आयडिया मनाला. आणि बघा मनाला मी धरून राहतोय, तुम्ही काय काळजी करू नको. बघा कसं ट्रॅक्टर म्हणता बरा हेसीत ना चाललोय. मी पुढे बसलं असतं. तुमची दीड गाडीत आणलं ते सगळ्यांची. चला अरे मेले मस्त जवळ असता तर भारीच झाला असता. पुणग्या ट्रॅक्टर वर बसून नेले मुनग्यात. पुणग्या चालला मुनग्यात. काय म्हणतो. नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणच्या नव्या कोऱ्या भागात मी विनय घाडीवाकर आपले खूप खूप स्वागत करतो. तर आता सकाळचे 7-7:30 होत आहेत आणि पाऊस खूप चालू आहे. काल दुपारपासून पाऊस रिमझिम चालूच होता आणि आता थोडा जोरात आला आहे. रात्रभर पाऊसच होता, त्यामुळे आज दाबोळ्यात जाऊन काम करायचं होतं ते कॅन्सल केलं आहे. काय गो. तर आता सकाळीच आम्ही दत्त मंदिरात चाललो आहे. तर तिथे आज आमच्याकडे पूजा आहे त्या मंदिराची. म्हणजे वाडीतल्या 4 वाडीतील प्रत्येक घरात एकदा पूजा येते. म्हणजे वर्षातून 4 वेळा पूजा येते. तर आज आमचा नंबर आहे म्हणून बाबू आणि मी चाललो आहे. बाबू पुढे आहे. पाऊस आता कालपासून तरी कंटिन्यू चालू आहे. तर वाळाला तितकंसं पाणी आलं नाही आहे. हे एवढंच अजून झालं आहे. जर जोरात पाऊस असाच 1-2 दिवस राहिला तर वाळ हा पूर्ण भरून वाहणार आहे. याच्यावरून पाणी जातं. इथून जे पाणी येतं ते या पुलावरून की त्या साईडला क्रॉस होतं. तो बघा बाबू पुढे आहे. आणि हे आपलं दत्त मंदिर आहे. बऱ्याचशा आधीच्या व्हिडिओमध्ये पाहिलं असेल तुम्ही. बाबूची पूजा चालू आहे आणि हे नक्षीकाम बघा. पहिल्यांदा त्याच्याकडे माझं लक्ष गेलं आहे आणि एकदम सुंदर वाटतं ते बघायला. झाली तुळशीची. आता बाबल्याची पूजा करून झालेली आहे आणि आता घराकडे चालला. पुजारी बघा, उघडू बंब पुजारी आमचं. आणि आज पाऊस आहे म्हटलं बघू काय, घराच्या बाहेर तर जास्त पडता येणार नाही आहे. तरी बघू काय काय करायला मिळतं आहे. कालचा दिवस तर सगळा दाबोळ्यातच गेला आहे, त्यामुळे काल काय झालं नाही. हां, आज याच्याबरोबर राहून का उपयोग नाही माझ्या बरोबर का. बघूया नंतर आग्रात बिग्रात जाऊन फेरी मारूया जरा, मजा करूया. पुणग्याकडे पाणी आता चला. मासे तरी टाकतो. हां, वाळात पाणी नाही त्यामुळे चंडीचे मासे इले नाहीत अजून. तेवढा पाऊस पडून कालपासून पाऊस पडतो पण वाळाला काय पाणी आलं नाही. कुर्ल्या वगैरे पकडायला जातात मुलं अजून रात्रीची. तर ते रात्री जातात त्यामुळे मला जाता येत नाही. चला तर मग बघूया पुढे काय काय होत आहे. तर मित्रांनो आता 10-10:30 होत आहेत आणि भाकरी वगैरे खाऊन एक व्हिडिओ एडिट केला आणि खाली आलो. म्हणजे पूनमकडे जायचं होतं पण पाऊस जास्त पडत होता म्हणून एकदा बघायला आलो वाळाला किती पाणी आलं आहे ते. मगाशी तुम्ही बघितलेलं केवढं पाणी होतं आणि आता पाणी किती वाढलं आहे ते बघा वाळाचं. अजून 2 तास जरा पडला असता ना तर पूर्ण हावर आला असता वाळाला. बघा मगाशी पूर्ण वाळाचा तळ दिसत होता आणि पाडल्या बघा किती पाणी. 2 तास अजून पडला असता ना जोरदार तर पूर्ण त्या पुलावरून पाणी गेलं असतं. कुर्ले घालं ना तू
इकडे पाण्याची लेवल बघा केवढी आहे. हो मी बोललो होता मग ते मासे उडत होते. काम बघूया आपण. पाणी कमी झालं ना मित्रांनो, तर आता पाऊस थोडा ओसरला आहे आणि व्हाळातलं पाणी पण अजून कमी झालं नाही. पण नाही तर चढणीचे मासे दिसले असते वर चढताना. ओम्या मासे घेऊन गेलेला चढणीचे मासे दाखवायला, पण पाऊस खूप, व्हाळाला पाणी खूप होतं त्यामध्ये दिसले नाही. आता पूनमकडे चाललो आहे. तिची काय गडबड चालली आहे ती बघूया. सकाळपासून कॉल बिल नाही यार. पेटलेला दिसता पण दिसता. पाऊस पडल्याबरोबर एकदम हिरवगार झालं सगळं. भारी वाटतं. पुणग्याचं कोंबडो आरवाक लागलो, भमटाक लागलो. तो पुणग्याचं कोंबडो यो एक आणि यो एक. जास्त बॉम्बाटता तो यो. बॉम्बाट, अरे बॉम्बाट कसं काय तो तुला हे ऊन पडला का काय करू. जाऊया दाबळ्यात. हो चिकचिक पाऊस लागला. बघतो एका दिवसभर एकच काम दिला. पुणग्या दिसत नाया. काहीतरी गडप झालेला दिसता. घरात कोणच नाही. नाही तुम्ही आहे का? कोण नाही रे. गायब. अरे चा. आणि हे काय बोल काय नाही आता काय नाही बघ. झाड न्यायचं कुपळायचं कोणी जरी कोणाचं. काही गेला यार. फोन कर. हॅलो. खय आज बाप आणि पुणग्या नाही गेला पिंच्याकडे गेला. पिंक्याकडे गेला. हो हा चालत पुणग्याकडे कसा जा. पिंक्याकडे कैसेरी पोटा गाडी मसालो बिसालो काय घेऊन गेला. चलो आम चलते. हे पकड झाली. कोंबडो सांगता आमका नाही आपण. तर आता आपण जाऊया परत घराकडे. पावसामुळे काय कळत नाही काय करू. दादा सुचत नाही. मासे पण काय गमत नाही. ठेवले मासे तरी दाखवले असते तुमका. तो कधीपासून दाखवता. दाखवू पाणी चढाले तरी मासे वरती वाळात तू खाली. खाली घराच्या बाहेर पडलंस तर तुका दिसतील मासे गेलेले. अरे असे पाणी इलं नाही व्हाळात तर चढते ती खोळ्या रे. मगाशी ओमो बोलत होतो मासे येतात म्हणून. कसे ती अर्धी इकडे चढा करू वरती पकडायची. चला आता चल वाटेक लाग. येतात तर ना दिवसभर बरोबर बघून येत नाही. पंचांग बघून येत नाही तू. मुंबईची पंचांग ठेवून येत. आबा काय ठोकता. टॉक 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 करता. आता स्वतः जीव कामा नाही ना नांगर तरी डोक्यात. तर मॉप लावले ना आव्हान. पातळ पेरलेलं 4 कपडे तर रोज हा. पातळ असो. कोपरे मोठे आहेत. सुतार काम चालू आहे. फिटिंग करता तुझी. हा तू बघ काय आता त्याका भीती झाली. आणि वाघ गेलो वाघ गेलो हा. तो चिखलात लोळा झाड होता. धरीत नाही. मग वाघान धरला ना चिखला. मग त्याचे पंजे होत नाही की कुठं सुटता. अशी टेक्निक आहे त्याची. काय हा तो
लोटर तुका शूटिंग करू गावाक होती आणि भंकर ना ग आयत्या काकडी तेका धरून केवढा त्याचा अशी बोटा जाणे घेवा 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 वाघान धरले त्याका तो धरलेलं नाही का? मग सुटून येलो होतो वाघाच्या तोंडात वाघाच्या मासूबाई या लागल्यावर ते असं करू गेलं तेव्हा सुटलो. काय केलं असता बघा. पुष्पा गो गो पुष्पा पुणग्या घराकडे नाही तर सांगणार कोण? म्हणजे कधी सांगितलं? कधी सांगितलं? मी सांगितलंच नाही म्हणून सांगलंय तुमका बघून येऊ जाऊ. अरे पण तू सांगायचं ना नाही म्हणून एवढी आमची फेरी पिकोड घालवलं. हा मित्रांनो आता पाऊस गेलो आणि मी आणि विनू आता पिंक्याकडे येला पुणग्याक नेव आणि वळीवंड्यात. तर होय आता आपण आता मेन तुमका मेन सध्या त्याचा लगीन जा झालेला. लग्नाचा व्हिडिओ बघतास जे बघितलेलं गमणारा तुमका तर म्हणजे श्रद्धा बऱ्याच लोकांनी कमेंट केलेली होती आधी तर आता की तयारीतच श्रद्धाला आहे. दाखवा, श्रद्धाला दाखवा. तर आता आम्ही आलो आहे ते तर आता इथे भेटेल ती आपल्याला. तर चला. तर यो वळीवंड्यातली गाडीवाडी आहे ही. तू पण गाडी आणि ह्यो पण गाडीचा दत्त्याचं वाटतं. वाट बघलं भजी थंड तुका थंड झाली परत तर परत काय म्हणजे गो? कांद्याची खोलीची चावी हरवली परत का म्हणजे खोलीची चावी कशी हरवली बाहेर हरवले. आणि बाई शाळेत गेला. मेन माणूस काय या आमदारीन बसली आहे. वाटसन म्हणजे तुका माहित आहे मोठा मॅटर केला बा मी यार. काय केलं हॅलो. बरा. काय मॅटर केलं केलं काय तर सांग. पुष्पा वाट कोयता घेऊन वाटभर फिरता. पुष्पा वाट बघत होता दोनदा वाळावर गेला कोयता घेऊन. ए, पुणग्या काय पुणग्या माहित आहे काय पुणग्याकडचा मारा चौथा जाई चेहरा तुझं तेव्हा आमच्यावर नसतं. काढता सगळे. तू माझ्यात काय का माझूर आहे का मी काय केलं तू काहीतरी करून येईलच त्याचा. या बघ तू काल चोपी ती ते काल चोपी ह्या बघा शब्दा ह्या बघा आणि त्या बघा चेडू त्याचा. ऐ, लागणी असतील तर दाखवू नको. हा नाही कपडे बिपडे घालून तयारीच पावडर बिवडर हा. तरी बघा नवरी तयार नवरी झाली ती नवरी कशी? नवरी येऊन झालं तेव्हाची नवरी. तू आताची म्हणतो मग तेव्हा नवरी होती आता ती ती आता नवीन युट्यूब चालून चॅनल चालू करणार होता. चॅनल चालू केलं असं मी ऐकलं. एडिटिंग करणार हो असा एखादा पाटा ठेवतो तसा असा मला मेल्या करणार कोण नको म्हणजे व्हिडिओ चांगला एका गावचा. आवसवती नंतर संदीप होतो संदीप अक्का धडूपच येत नव्हता माका घे चॅनल मध्ये मग. 50,000 दी माका. एका स्पॉन्सर कर. महिन्यात 50,000 दी करते तुला. तुका बाहेर करून टाकताय. पुणग्या माका 20,000 देतात तुका 50,000. मग पुणग्या 20,000 देता महिन्यात. उगीच ना. तू जेवलं का? जेवलंच रे. काय शिस्त बिस्त शिस्त बिस्त नाही वाट बघल्याने जेवलं तुझ्यासाठी म्हणून इला आम्ही होय. माझ्यासाठी इलाज कबुला पण मी जेवलंय आणि मोकळा झाले आता मी नेवचा एक कामगार होय म्हणून आम्ही इला ऍक्च्युली. हे काय इला तुम्ही तुका कामगार म्हणतोय का? आत्ताच हे काम करू म्हणजे गुंब पडला. ऊन पा सुक्या एका सांगा का सांगशी काय ते का. हा मग त्याचा ते कागद देतो इकडे माका मी फ्लावर पाट लावलं तिथं चल तू तुझ्यासाठी नेव केला खय देत अळी खय चल देतोय तिकडे खळीत खाली मळवू शेत. चला मग चालला तू काय होय गो. नारिंग रे त्याचा उघड रे अभ्यास राहू रे हो काय नाही या शाळेत नाही आज राजा राव खाडो काळी दहीला आता खय नारिंग रे मागे गाडी सांगता सांग मागे मागे गाडी जाता ती बघत का करून जातात का काय करू चैतन्य धरले ना गाडी गाडी धरले ना हा, लागलो नाही लागलो नाही लागला हाय? चांगलं झालं वैज्ञानिक का सांग म्हणता वैंडे गावातलं रस्ता चांगलं झालं. वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा काय ग हा बोल शुभेच्छुक पुणे गाडी. पुणे गाडी पुणे गाडी. मधुरा गाडी हा थांब मी तुका करतोय
रेंज नाही हा. आम्ही काय आणलं गो करते मिसरा. तुला आता. अरे पाठी गाडी आता चल पिंके गो व्हिडिओ अपलोड केलेला प्ले कर. चला तर हा माझी रे या येऊन दे. ह्या येऊन दे म्हणजे चला तर आता आम्ही चाललो दाबोळ्या काम करू. काम करू गोय मोठं काम करणार. मीच करणार आहे माहिती आहे का. आणि आता आमचं एक नवीन चॅनल हा पाडू बरोबर रे पाडी पाडू गाडीवर लात मारणार होतो. होय श्रद्धा काय म्हणतो लग्नानंतर गायब काय होतच गो. इतकी वर्ष होतच का तू? लोकांना विचारतं अरे श्रद्धाला दाखवा कोण काय श्रद्धाला दाखवा. मग कमेंट तू बघतच नाही व्हिडिओ. चला सध्या चल मग. न, चल बाय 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 बाय. कॅमेरा बाय करू बाबू मी आणि विनू. पुन्हा यावा. हा येवा. तर मित्रांनो दुपारी सध्या सोडला होतोय तळे बाजारात आणि ट्रॅक्टर काल आणलेलो होतो तेव्हाच काम करूचा होता तर केला आणि आता चाललो घरात. तर पुणग्याने बघा गाडीत ट्रॅक्टर भरलाय ना काय बघा त्याका सांगणार नको भरूया तरी त्यांनी गाडीत ट्रॅक्टर भरूक लावलाय नेमका कारण त्याका घराकडे जाऊचा होता त्या कारणाने. होय ना रे. आणि पुणग्या गाडीत आणि भरले पुणग्या को गाडीत भरला ट्रॅक्टर धरूया बघा. होय ना. ट्रॅक्टर राहुलो बघ. ट्रॅक्टर भरूनच्या भरून त्याने सामान बघा काय भरलंय ना. आणि बघा कसं डिकीट ट्रॅक्टर आणि आपण तिकीट काय उपयोग केलाय ना गाडी यायचो काय सांगणार. तर मित्रांनो आजचं दिवसभराची कामं झालेली आहेत अशीच अकडे तकडे फिरान आणि फिरण्यातच वेळ आज सगळं फिरण्यातच वेळ घालवलाय. मी नाही ह्याची चुकी आहे. माझी काय चुकी नाही. मी सकाळी 7 वाजता उठतो. काय चुकी ना 7 वाजता मी 7 वाजता उठून सकाळच लेट होता त्यामुळे कामात उशीर होता. त्याला सगळं माझ्यावरच प्रत्येक जण माझ्यावरच ढकलता. सकाळ लेट झाली पुणग्या विचारता बघ फोनवर. आणि पुणग्यापासून तकडे पुष्पाची कळ काढून अकडे वळिंड्यात पळालेला तर आता धरून आणला गाडीत घालून. दिसतात रे या नाही तर का आता का कोणतरी साधारण सावळटचा दिसतं का आवडत बुरट्याकेचा तुझं आजपासून नाव ही कपाळ मध्ये ना मारी ना छत्री बुरट्याकेसवाला पुणगे नावच बदललाव ना असं वाटतं भाऊ भारीच वाटतं रे. तर आणि काकी आणि नाना पण आता येतात तकडे नारिंगऱ्यात एंट्री मारता काकी बघा. दुसऱ्या मी या बाजू बसतोय हे म्हशी मी उंच आहे तुमच्यापेक्षा म्हणून ह्या बाजू बसतोय मी. चला तर मित्रांनो आता आम्ही चाललो नारिंगऱ्यात. आता हेच थांबाया पुन्हा भेटू नवीन ब्लॉगमध्ये नवीन व्हिडिओ. तर आता आम्ही हेच थांबतो. आता हेच थांबतो. बाय बाय. आज मी येणार होते कुडाच्या शेंगांका मिळतं. तर मित्रांनो हे बघा पुणग्या रावला ट्रॅक्टर का धरून कसा बघा. ट्रॅक्टर का धरून काय नाहीतर काय. ट्रॅक्टर चालवता गाडीत बसान. हा पुणग्यात चालवताय बघा ट्रॅक्टर गाडीत बसान. काहीतरी चुकला माझा परत बसला बोलाकच येत नाही काय तुझ्यामुळे. ही गुणग्याची आयडिया आता म्हणणं काहीतरी. हो काय पुणग्याची आयडिया. उघड्या म्हणून सांगतो तो वरती. होय होय त्याने सांगले टिकी उघड्या. पुणग्या 300 रुपये वाचूसाठी या बघा ट्रॅक्टर गाडीत नानूक लावले त्याका देऊचे लागते म्हणून. काय आयडिया बघा पुणग्याची. पण या कळत नाही त्याका गाडीत बाबा भरता नाही गाडी माणसांची आहे. आपण बोलतात ट्रॅक्टर भरूचा ह्या त्याच्या लक्षात येईल. ट्रॅक्टर धरून लावला 4 पैसे वाचवून 500 रुपये वाचते म्हणून त्याने गाडीत ना भरून. काय आयडिया आयडिया ह्यांची मनाला. आणि बघा मनाला मी धरून राहतोय तुम्ही काय काळजी करू काय नका. काळजी करू नको. वा बघा कसं ट्रॅक्टर म्हणता बरा हेसीत ना आज चाललोय. काय सांगणार आहे का. ट्रॅक्टर आदळपट नाही रे व्यवस्थित चाललो. काकी आणि त्याका सपोर्टिंग का परत पुणग्या बघा कशी धरून राहिली आहे. मी आपलं पुणग्या पुढे जायत म्हणून एक हात धरलोय. पुणग्या तू चालवीत आणलं असतं तर काय नाही 1 लिटर पेट्रोल गेला असतं ह्या केलं असतं. होय ना रे. तू ट्रॅक्टरवर बसायचा मी पुढे बसलं असतं. मग तुमची धीड गाडीत आणलं ते सगळ्यांची. चला अरे मेल्या मस्त जवळ असता तर भारीच झाला असता. पुणग्या ट्रॅक्टरवर बसून नेले मुणग्यात. पुणग्या चालला मुणग्यात. पुणग्या चालला मुणग्या. मेले काय म्हणतो पुणग्याचा
मग तुका ह्या म्हणा काय पण काय पुन्हा तुका असाच चिडवायची की नाही पहिली. पुण्या पराक्रमी होता त्याची आधी स्टोरी मोफत होय होय. आम्ही सांगलाव नाही हो नाही पण काम मिला की पूनमच्या पोटात तुका. भुईमुगाचे शेंगे काढलेले कोणाचे गप बस. अरे हा काम इला की तुका म्हणजे काकी अजूनपर्यंत अनुभव हा पोटात दुखा म्हणून तू कामच करायचं नाही. झोपून राहू. तू भुईमुगाच्या शेंग्यान तुला एक नंबर होतो ना तुझं थवड पडील मयो नाही video. रतांबे पण लहानपणापासून पडतात. कमी पडल्या ना अजून कोकमा सुकली नाही येत ती ते नाही, आता काय सांगत पडल्या नाही. ती अरे तेव्हा एवढी नाही गो मोठे मोठे फाटे असायचे. हा, तू काय माहित तू लहान होतस एकदम. काय ना नव्हतं याची आणि माझी मारामार हो या माझी दप्तर माडाच्या मुळात टाकी काय सांगता नको हे तुका माहिती हा पण जास्त रतांबे पूनमनेच पडले हो. लहानपणापासून. आता किती पडले पण पिंक्या ना घरातलं काम करी. ऐक. पिंक्या बाहेरचा काम करी हा, नाही त्याच घरातला पण रतांब्याच्या वेळेत ना पूनमच रतांबे फोडी रात्री अगदी बसवान. कारण ते का टीव्ही बघूच असा ना पवार आंगडे जाऊन या माहिती आहे तुका म्हणजे रात्री रतांबे फोडतं टीव्ही नाही होते म्हणून तर पवार आंगडे जाय मग सावग्या बरोबर जोडी तुम्ही नेऊ गोव्यात चला तर मित्रांनो आता ट्रॅक्टर पुण्या उतरणार स्वतः जातीनिशी तो बघितला थांबला कॅमेऱ्याची चार्जिंग उतरा ताकद नाही ट्रॅक्टर उचलूची. आता पॉवर टिलर घेता मोठो नाही पण मॉप वेळ झाला म्हणून भाऊ सारखं फोन करता. हा तामेन राहुला भाऊजी सारखे फोन करतात पुणग्या राहुला गेल्ला वळी उड्यात आणि दाबोळ्यात कसा काय इला तुमच्या बोक्यांमुळे. आमच्यामुळे का आम्ही तुका सांगला की ये म्हणून तुम्ही आरामी असरे आम्ही तुका 4 दान पुष्प तुझा करता घराडे वावरता कोयता घेऊन म्हणून तुमका अक्कल दाखवल्या ना खानाचा कसा था अक्कल दाखवचा प्लॅनिंग सगळं बघ तुका माहित आता कंटाळा दिला म्हणून तुका आयडिया बदलल्या तिने ह्या तुका माहित नाही तर मातीयन मारान काढ हे माती भरून मनाला माराने काढतो मनाला काहीतरी काकी तू काहीतरी वेगळा प्लॅन करूया चांगला माहित कालपासून तर सांगताच खड्ड्यात पाडून घालणारे लापट मारे आहेत ते दोघे मिळालेलो एकामेकाच्या वरचावर ट्रॅक्टरची दीड काढता ट्रॅक्टरची की तुझी काढता ट्रॅक्टर सही बोके होत ना दोन ट्रॅक्टर सही तुझी काढता म्हणून तू काही त्याचा बसवला उलटा माझं फुकटचा टाइमपास करू दिलं नाही ट्रॅक्टर गोपिंग तू पण ये, आम्ही चालला काय पिंक्या व्हिडिओत बघ काय केला होता ट्रॅक्टर त्याच्यात भरला ट्रॅक्टर युनीच्या गाडीत भरले नाही पुण्याक पैसे द्यायचे लागतात म्हणून आणि काय मग घरी गेल्यावर तुला कॉल करते. आता माझ्या मानेवर ट्रॅक्टर आहे सांग मानेर जुवा